नमस्कार मित्रांनो, मी संतोष गायकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल इंडियन रेल्वेज इन्फॉर्मेशनमध्ये। आज आपण पाहणार आहोत WDM-3A या इंजिनाबद्दल माहिती। WDM-3A हे गेल्या 26 वर्षापासून भारतीय रेल्वेची सेवा करत आहे। चला तर मग जाणून घेऊया WDM-3A याबद्दल माहिती। तत्पूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील। मित्रांनो, भारतीय रेल्वेतील यशस्वी इंजिनातील WDM-3A इंजिनाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत। सन 1993ला डिझेल लोकोमोटिव्ह वर्क्स म्हणजे DLW वाराणसीने WDM-3A विकसित करण्यास सुरुवात केली व 22 ऑगस्ट 1994 पासून भारतीय रेल्वेच्या सेवेस सुरुवात झाली। DLWने सन 1993 पासून डिसेंबर 2015 पर्यंत 1402 इंजिन तयार केले। सध्या 2020 पर्यंत 1081 इंजिन भारतीय रेल्वेची सेवा करत आहे। WDM-3A हे डिझेल इलेक्ट्रिक इंजिन असून यात कोको प्रकारच्या बोगीचा वापर करण्यात आलेला आहे। याचा ताशी वेग 120 किलोमीटर प्रति तास वेग असून गिअर रेशोचे प्रमाण 65:18 आहे। WDM-3A मध्ये 3300 अश्वशक्तीचे 16 सिलेंडरचे V16 डिझेल इंजिन बसवले असून याची इंधन क्षमता 5000 लिटरची आहे। WDM-3A हे प्रवासी व मालगाडीसाठी वापरात आणले जात आहे। भारतीय रेल्वेत आधुनिक इंजिन वापरात आणले जात असतानाही WDM-3A ने आपले अस्तित्व टिकून ठेवले आहे। या इंजिनातील WDM-3A या अक्षरांची संज्ञा पुढील प्रमाणे: W म्हणजे ब्रॉड गेज, D म्हणजे डिझेल, M म्हणजे मिक्स टाईप, 3 म्हणजे तिसरी पिढी। आशा करतो मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडली असेल। आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करून जरूर कळवा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लगेच पोहोचतील।